Hello students, let us start poem number 3.3 Truth. Warming up chit-chat. Question 1. Do we speak the truth all the time? म्हणजे आपण नेहमी खरंच बोलतो का? कधीच खोटं बोलत नाही का? असं इथं विचारलं. नेक्स्ट. Why do we tell lies? Lies म्हणजे खोटं बोलणं. तर आपण खोटं का बोलत असतो? खोटं का सांगत असतो? 3. How can words hurt someone? तर हर्ट म्हणजे एखाद्याला जखमी करणं, इजा करणं. पण फक्त एखाद्याला मारून किंवा एखाद्या वेपनच होत नाही, तर आपण दुसऱ्यांना काहीतरी बोललो, त्यांचा अपमान केला तरी ते हर्ट होतं. इथं अर्थ असा घ्यायचा आहे की अ, हे शब्द असतात ते एखाद्याला हर्ट कसे करतात. 4. व्हाय शुड वी टेक केअर ऑफ युजिंग प्रॉपर वर्ड्स व्हाईल स्पीकिंग? आणि जर वर्ड्स खरंच हर्ट करतात, तुम्हाला माहिती आहे, तुम्ही ॲग्री आहात, तर मग आपण काय काळजी घेतली पाहिजेत बोलताना? लास्ट क्वेश्चन. हाऊ डू वी ब्रेक रिलेशनशिप्स? आणि रिलेशनशिप्स असतात, मग फ्रेंड्समध्ये असेल किंवा आपल्या फॅमिलीमध्ये असेल, भाऊ बहीण किंवा आपलं ज्यांच्याबरोबर रिलेशन आहे, मग फ्रेंडचं असेल मी सांगितलं तसं, तर कुठलंही रिलेशन कशामुळे तुटतं, तर हे विचारलेलं आहे इथं. मग आपण इथं आन्सर 5th नंबरचा असं सांगू शकतो की समटाईम्स वी डोंट यूज पोलाईट वर्ड्स और वी डोंट टॉक इन पोलाईट मॅनर. समटाईम्स वी स्पीक लाय, वी कॅनॉट टेल द ट्रूथ. तर खोटं बोलण्यामुळे पण रिलेशन्स बिघडतात किंवा ते संपून जातात, तुटतात. तर आता आपण क्वेश्चन नंबर 1 बघूया. ए. राईट डाऊन 5 थिंग्स दॅट मेक यू व्हेरी हॅप्पी. आता इथं 5 गोष्टी अशा लिहायच्या आहेत की त्याच्यामुळे तुम्हाला आनंद होतो. तुम्हाला आनंद कशामुळे होतो त्या गोष्टी इथं लिहायच्यात. बी. राईट डाऊन 5 थिंग्स दॅट आर हार्ड टू फॉरगेट बिकॉज दे हॅड अपसेट यू ग्रेटली. आणि इथं अशा थिंग्स लिहायच्यात की त्यानं तुम्हाला खरंच खूप दुःख झालेलं आहे. तुम्ही डीपली हर्ट झाला आहे, म्हणजे की तुम्ही खूप वेळ खूप कालावधी ती गोष्ट विसरू शकत नाही. तर अशा 5 थिंग्स इथं लिहायच्यात. नंतरचं आहे राईम स्कीम इज अ पॅटर्न ऑफ लाईन्स दॅट राईम अदर लाईन्स इन द स्टांजा ऑफ द पोएम. आता इथं आपण एक नवीन पार्ट शिकणार आहोत, एक नवीन कन्सेप्ट शिकणार आहोत आणि ती आहे राईम स्कीम. धिस पॅटर्न ऑफ रायमिंग वर्ड्स कॅन बी रेफर्ड टू बाय युझिंग लेटर्स ऑफ अल्फाबेट टू इंडिकेट लाईन्स दॅट राईम. आता पोएममध्ये राईम स्कीम कशी असते तर किंवा राईम स्कीम कशी वापरतात? बाय युझिंग लेटर्स ऑफ अल्फाबेट. अल्फाबेट्स आपल्याला माहिती आहेत की ABCD आपण जे म्हणतो ते, तर ते वापरून ही राईम स्कीम बनते. त्यांनी एक्झाम्पल दिले. इन द फर्स्ट स्टांजा ऑफ द पोएम द राईम स्कीम इज ABCB. आता आपण पोएम बघूयात. ट्रूथ. स्टिक्स अँड स्टोन्स मे ब्रेक माय बोन्स बट वर्ड्स कॅन ऑल्सो हर्ट मी. Stones and sticks break only skin while words are ghosts that haunt me. आता आपण चिटचॅटमध्ये जे क्वेश्चन्स बघितले होते, तर त्याचं आपण थोडंसं डीप मिनिंग इथं या पोएममध्ये बघणार आहे. तर इथं जे पोएट आहेत बॅरी वेड, तर ते पोएट काय म्हणतात किंवा स्पीकर काय म्हणतात याच्यामध्ये की स्टिक्स अँड स्टोन्स म्हणजे काठ्या असतील किंवा दगडं असतील, तर ते आपल्याला लागले किंवा कोणी मारले तर आपण आपला हात पाय फ्रॅक्चर होऊ शकतं, आपली हाडांना इजा होऊ शकते. पण फक्त याच्यामुळेच इजा होत नाही, तर वर्ड्स म्हणजे वाईट शब्द असतील, अपमानास्पद भाषा असेल, तर त्याच्यामुळे सुद्धा हर्ट होतं, वाईट वाटतं, जखम झाल्यासारखंच ती पण फिलिंग असते. नंतर स्टोन्स अँड स्टिक्स. आता परत त्यांनी इथं रिपिटेशन हे फिगर ऑफ स्पीच आहे की स्टोन्स अँड स्टिक ब्रेक ओनली स्किन, म्हणजे त्याच्यावरच्या ज्या जखमा असतात त्या आपण म्हणू शकतो की ते फिजिकली असतात, त्या शरीरावरती दिसतात आपल्याला आणि त्या थोड्या दिवसांनी त्या भरून येऊ शकतात. पण हे जे वर्ड्स असतात, वाईट वापरलेले शब्द, तर ते काय करतात? आर घोस्ट दॅट हॉन्ट्स मी. म्हणजे जसे घोस्ट असतात, आपण त्याला भूत असं म्हणतो की ते हॉन्ट करतात. हॉन्ट म्हणजे काय की आपल्याला सारखे भास होतात, आपल्यासारखी भीती वाटते. तसेच हे वाईट वर्डसुद्धा काय राहतात, आपल्या मनात राहतात कायम, आपण ते लगेच थोड्या वेळात ते विसरू शकत नाही. सेकंड स्टांजा. स्लॅन्ट अँड कर्व द फॉल वर्ड्स टू पियर्स अँड स्टिक इनसाइड मी. बॅट्स अँड ब्रिक्स मे एक थ्रू बोन्स बट वर्ड्स कॅन मॉटिफाय मी. आता इथं आपण डिफिकल्ट वर्ड्स बघूयात अगोदर. स्लॅन्ट. स्लॅन्ट म्हणजे काय? लीन ऑर स्लोप टू वन साईड, म्हणजे एका बाजूला झुकणे.
आणि कर्ड म्हणजे पण की थोडासा कर्ड शेप असतो, की मध्येच थोडासा उंचवटा असा शेप असतो. तर इथं असं घेतलेलं आहे की हे वर्ड जे असतात ते असे असतात. स्लॅन्ट आणि कर्ड म्हणजेच कशासारखे असतात, तलवारीसारखे असतात. आणि तलवार जशी आरपार जाऊ शकते तशी पियर्स, स्टॅब और पंक्चर. तर त्या तलवारीसारखेच वर्डसुद्धा असतात, की ते वर्डसुद्धा जेव्हा एखादे वर्ड्स एखाद्याला ऐकायला जातात, तेव्हा ते तलवार जशी आरपार घुसते तसे ते वर्ड्स आरपार घुसले जातात. म्हणजे काय, एखादा खूप बॅडली हर्ट होऊ शकतो मेंटली, इमोशनली त्याच्यामुळे. बॅट्स आणि ब्रिक्स म्हणजे आपण ज्या बॅट्स म्हणतो, तर त्या बॅट्स आणि विटा ब्रिक्स म्हणजे. तर याच्यामुळे काय होऊ शकतं, की आपल्या हाडांना इजा होऊ शकते. त्यांना थोडंसं वेदना होऊ शकतात. पण जे वर्ड्स असतात असे वाईट वर्ड्स असतात. आता प्रत्येक वेळेस इथं वर्ड्स असं घेतलंय तर त्याचा अर्थ आपण घ्यायचा आहे, की जे वाईट इंटेन्शनने वापरलेले आहेत, की त्याच्यामुळे आपल्याला त्रास होईल, आपल्याला वाईट वाटेल, तर असे वर्ड्स. तर ते काय होतात, मॉर्टिफाय. म्हणजे काय, मेक वन फील अशेम्ड अँड एम्बॅरास्ड, की एम्बॅरास व्हायला होतं आपल्याला. म्हणजेच काय, की आपल्याला वाईट वाटतं, की चार चौघात आपल्याला कोणीतरी बोललंय, किंवा आपण एखाद्याशी चांगलं वागलेलं असताना पण दुसरा आपल्याशी असं वाईट वागतोय, तर ते आपल्याला फील होतं वाईट वर्ड्समुळे. लास्ट स्टांजा. पेन फ्रॉम वर्ड्स हॅज लेफ्ट इट्स स्कार ऑन माइंड अँड हार्ट दॅट इज टेंडर. कट्स अँड ब्रुजेस नाव हॅव हील्ड इट्स वर्ड्स दॅट आय रिमेंबर. आणि आता शेवटच्या स्टांजामध्ये स्पीकर काय म्हणतोय, की जे वर्ड्स असतात तर ते जे पेन्स देतात, दुःख देतात, वेदना देतात, तर ते सुद्धा एखाद्या स्कारसारखे असतात. स्कार म्हणजे काय, मेक फेल्ड बाय मार्क लेफ्ट बाय अ वूंड. म्हणजे आपल्याला एखादी जखम झाली तर त्या जखमेचा व्रण राहतो, आपण स्कार म्हणतो त्याला. तर वर्ड्सनं केलेल्या जखमांचे सुद्धा वण असतात, पण ते आपल्याला दिसत नाहीत का, तर ते आपण इमोशनली हर्ट झालेलो असतो त्याच्यामुळे. म्हणजेच काय, की आपल्याला आपलं हार्ट आणि माइंड कसं असतं, टेंडर असतं. टेंडर म्हणजेच काय, नाजूक असतं, डेलिकेट असतं. तर त्याच्यावर आपल्याला ते सहन होत नाही आणि आपल्या कायम ते लक्षात राहतं. जसे व्रण आपल्या लक्षात राहतात, आपल्याला एखाद्या जखमेची आठवण करून देतात, तसे वाईट वर्ड सुद्धा आपल्याला त्या घटनेची आठवण करून देतात. ब्रुजेस म्हणजे काय, इंजुरीज ऑर कट्स ऑन द स्किन. म्हणजे जखमांसारखंच ब्रुजेस पण, की त्या आपल्याला एखादी आपण कुठेतरी धडपडलो किंवा आपल्याला काहीतरी लागलंय चुकून एखाद्याच्या हातून, तर ते भरून येऊ शकतं त्याला मलम लावून, औषधे घेऊन. पण ते जे वर्ड्स असतात वापरलेले, तर ते आपण कधीही विसरत नाही. म्हणजेच हे जे पोएट आहेत त्यांना काय सांगायचं आहे, की जे आपण वर्ड्स वापरतोय किंवा एखाद्याला बोलतोय, तर ते कसं बोललं पाहिजे, पोलाईट मॅनरनं बोललं पाहिजेत. कारण की जखमा भरून येऊ शकतात, पण जर एखादा इमोशनली हर्ट झाला असेल, तर त्याला त्याच्यातून बाहेर पडायला खूप वेळ लागतो. इथे इथं खाली क्वेश्चन्स दिलेत आपल्याला. व्हेअर डू पेनफुल वर्ड्स लिव्ह दिअर स्कार्स. तर या वर्ड्सनं जखमा कुठे होतात, तर त्याचा आन्सर आहे माइंड आणि ऑन माइंड अँड हार्ट. नेक्स्ट, व्हॉट आर वर्ड्स कम्पेअर टू इन द फर्स्ट टू स्टांझाज. आता वर्डची कंपॅरिझन कशाशी केलेली आहे, तर ती केलेली आहे स्टिक, स्टोन्स आणि बॅट आणि ब्रिक्स बरोबर केलेली आहे. आता आपण इंग्लिश वर्कशॉप बघूयात. क्वेश्चन 1. रीड द पोएम अलाउड अँड रिसाइट इट विथ प्रॉपर रिदम. आता ही पोएम तुम्ही काय करायचे, रिसाइट म्हणजे बाय हार्ट करायचे, पाठ करायचे प्रॉपर रिदममध्ये. क्वेश्चन 2. फाइंड फ्रॉम द पोएम 2 लाईन्स इच दॅट कंटेन द फॉलोइंग फिगर ऑफ स्पीच. आता इथं 2 फिगर ऑफ स्पीच आहेत या पोएममध्ये. एक आहे अलिटरेशन आणि दुसरं आहे रिपिटेशन. तर त्याचे एक्झाम्पल्स तुम्ही इथं लिहायचे आहेत. क्वेश्चन 3. पिक आउट फ्रॉम द पोएम द सिनोनिम्स ऑफ. इथं काही वर्ड्स दिलेत, त्याचे सिनोनिम्स लिहायचे. सिनोनिम्स म्हणजे आपण मराठीत त्याला म्हणतो समानार्थी शब्द, ते लिहायचे. बी. पिक आउट फ्रॉम द पोएम द अँटोनिम्स ऑफ. आता अँटोनिम्स मी ओरली सांगते तुम्हाला. फॉरगेट, रिमेंबर. फ्लॅट आणि स्ट्रेटचा आपण घेऊ शकतो, की आता पोएममधूनच लिहायचं आहे, तर कर्व्ड किंवा स्लॅन्ट. नंतर आहे मेक. तर मेकचा वर्ड आहे, की आपण मेक म्हणजे मराठीत म्हणतो की बनवणं. तर इथं दुसरा कोणता वर्ड तुम्हाला आठवतोय का? आता पुढचे वर्ड्स तुम्ही ट्राय करा. मेक, राईज आणि आउटसाईड सोपे आहेत. नंतर आहे क्वेश्चन 4. आन्सर इन युअर ओन वर्ड्स विथ द हेल्प ऑफ द पोएम. राईट देम इन युअर नोटबुक. ए. व्हॉट ऑब्जेक्ट्स कॅन कॉज इंजुरी टू युअर बॉडी.
तर इथं विचारलेलं आहे आपल्याला, हे आन्सर आपल्याला पोएममधूनच लिहायचे आहेत की इंजुरी कुठल्या ऑब्जेक्ट्समुळे होते, कशामुळे होते. बी, हाऊ डू हार्श अँड बिटर वर्ड्स हर्ट द पोएट. ह्या पोएटला बिटर वर्ड्स किंवा हार्श वर्ड्स जे आहेत त्याच्यामुळे कसं हर्ट होतं. सी, व्हॉट कॅन हील फास्टर, बॉडी ऑर द माइंड अँड द हार्ट. इमोशन्स, एक्सप्लेन युअर चॉईस. आता तुम्हाला काय वाटतं की हील म्हणजे बरं होणं, पटकन काय बरं होतं. बॉडी म्हणजे आपण फिजिकली हर्ट झालो असेल, फिजिकली आपल्याला काहीतरी लागलंय तर ते पटकन बरं होतं का. माइंड आणि हार्ट म्हणजे आपण इमोशनली आपल्याला काहीतरी वाईट वाटतं तर बरं आपण कसं होतो इमोशनली आपल्याला काय झाल्यावर का फिजिकली आपल्याला हर्ट झाल्यावर. डी, व्हाय आर हार्श वर्ड्स कॉल घोस्ट. तर ह्या हार्श वर्डला घोस्ट असं का म्हटलेलं आहे. व्हॉट डज द पोएट वॉन्ट यू टू कीप इन माइंड व्हेन यू स्पीक. आणि पोएटला काय वाटतं की तुम्ही जेव्हा बोलता तेव्हा तुम्ही काय लक्षात ठेवलं पाहिजे. नाव नेक्स्ट क्वेश्चन 5. फाइंड द राईम स्कीम ऑफ द स्टांजा नंबर 2 and 3. 1 is done for you. इथं आपल्याला राईम स्कीम शोधायला सांगितलेली आहे सेकंड स्टांजा आणि थर्ड स्टांजामध्ये, जी आहे ABCB. Question 6. Just as words can hurt and leave a scar on the mind and heart, words can also heal a person in distress. Write in your notebook an experience of your own which proves that kind words relieve distress. आता इथं त्यांनी आपल्याला पोएममध्ये जे आपण एक्सप्लेनेशन बघितलं की चांगले म्हणजे जर आपण चांगलं बोललो, चांगले शब्द वापरलं तर आपलं रिलेशन पण चांगलंच राहतं. पण आपण जर वाईट शब्द बोललो, एखाद्याला इमोशनली हर्ट केलं तर ते रिलेशन टिकत नाही. तेव्हा डिस्ट्रेस होतो आपण, म्हणजेच काय आपल्याला खूप वाईट वाटतं, आपण खूप निराश होऊन जातो. तर तुमचा स्वतःचा असा एक्सपिरियन्स लिहायचा आहे की एखाद्यानं काइंड वर्ड्स वापरलेले आहेत आणि त्याच्यामुळे डिस्ट्रेस म्हणजे ते दुःख, तुम्हाला होणाऱ्या वेदना कमी झालेल्या आहेत. तर मी इथं क्लासचं उदाहरण दिलेलं आहे की क्लासमध्ये कसं एक मुलगी दुसऱ्या मुलींबरोबर भांडत होती आणि मग त्यांची फ्रेंडशिप कशी तुटलेली आहे, किंवा आपल्या क्लासमध्ये पण भांडणं झाली तर आपल्याला वाईट वाटतं की अरे आपल्या क्लासमध्ये हे फ्रेंड्स होते आणि आता हे भांडतायत. तर मी असं उदाहरण दिलेलं आहे इथं, तर ते तुम्ही लिहू शकता इथे. नंतर आहे क्वेश्चन नंबर 7. कम्प्लीट द फॉलोइंग. या इथं काही पॉईंट्स दिलेले आहेत तर त्या पॉईंट्स वाईज आपल्याला या पोएमचं डिटेल्स लिहायचे आहेत पोएमचे पॉईंटमध्ये. फॉर एक्झाम्पल द टायटल ऑफ द पोएम, या पोएमचं टायटल लिहायचं आहे. द पोएट ऑफ द पोएम, कोण आहे पोएट. थीम ऑफ द पोएम म्हणजे या पोएममधून काय सांगितलेलं आहे आपल्याला. नंबर ऑफ स्टांजाज, राईम स्कीम, फिगर ऑफ स्पीच, द लाईन आय लाईक्ड, कोणती लाईन तुम्हाला आवडली ते लिहायचं आहे. क्वेश्चन 8. समराइज द पोएम इन शॉर्ट इन युअर ओन वर्ड्स. आता ही जी पोएम आहे ती तुम्हाला समराइज करायची, म्हणजे काय की थोडक्यात ह्या पोएममध्ये काय सांगितले ते लिहायचे आणि इथे जे पॉईंट्स दिलेले आहेत आपल्याला त्या पॉईंट्समध्येच आपल्याला लिहायचं आहे की ती समरी वाचून आपल्याला कळू शकतं की या पोएममध्ये नक्की काय सांगितलेलं आहे. म्हणजेच काय तुम्हाला किती पोएम समजले हे याच्यामध्ये तुम्हाला समजेल. In this way we have finished this poem and its exercise. Thank you.